आज आनंददायी शनिवार आहे, बरोबर आहे की नाही? सर्वांनी आनंददायी शुक्रवारच्या आपल्या शनिवारच्या टाळ्या वाजवा. तर या शनिवारामध्ये आज दिनांक 21/9/2024 रोजी आज आपण काय करणार आहोत? आनंद शनिवार या दिवशी आपण आपले जे गाईड आहेत गोविंद सूर्यवंशी आणि पायल उभेवाड हे आपल्याला मार्गदर्शक गाईड म्हणून उपयोगी पडतील. त्यांच्याकडे पाहून सर्वांनी हाताचे प्रकार करायचे. गाईडचे प्रकार सुरू करेंगे.